आज कोर कमिटीची मीटिंग होती, काय विशेष एकदम म्हणजे राज्यात कोविडची कंडिशन हाताळणं एकदम कठीण झालं आहे. मंत्री एकमेकांसोबत भांडतायत, एक आमदार राजीनाम्याची मागणी करतोय. काय चर्चा झाली आणि काय अध्यक्ष येतोय, मुख्यमंत्री येतोय, आम्ही एकूणच जे लूप होल्स आहेत त्याच्या संदर्भात थोडी चर्चा केली. काही मुख्यमंत्र्यांना सूचना आहे. किती डिस्कशन झाले सर असे तुमचे किती पॉईंट्स कसे आहे? वरातले कोण सांगता, पण काही हातूंतले कशी ग्रीप घेवंक मेळटली हाच्या संदर्भात स्पेशल मीटिंग कोविडा खातीर असली और अजून किती टॉपिक्स मेजर तोच आसा. ओके. कोर कमिटीची आज मीटिंग असली किती मीटिंग आणि डिस्कशन झाले? डिस्कशन कशें आसा, आमी सेवा ही संघटन हो आमचो कार्यक्रम जो आसा तो आमी पूर्णपणे गोंयभर आमी राबयला. देशभरांतलो कार्यक्रम, पार्टीचो नॅशनल प्रोग्राम तो आमचो. आनी त्या संदर्भांतले एकंदर कित पर्यंत आमी कितें केल्लें आसा. आतां बऱ्याचशा मतदारसंघांनी आमी एम्बुलन्सी म्हणजे गव्हर्मेंट एम्बुलन्सीक एकदां येवपाक त्रास जाता, टेस्टींग व्हरपाक त्रास जाता. ताका लागून सगळ्या मतदारसंघा भितर आमदारांनी आपापल्या मतदारसंघा भितर ज्या भागात आमदार ना ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मंडळाचे तांच्यांनी ही वेवस्था थंय केल्ली आसा. बऱ्याच भागा भितर आमी टेस्टींग लोकांक व्हरपाक जाय, वॅक्सिनेशन करपाक व्हरपाक जाय. ह्या संदर्भांतलें जें डिटेलिंग आसा हें एकंदर सगळें जें कितें आसा तें आज कोर कमिटी समोर आमी सांगलें. प्लस एकंदर मुख्यमंत्री आयिल्ले, मुख्यमंत्री एकंदर कोविडच्या संदर्भांतलें कितें एकंदर आसा त्या संदर्भांत तांणी म्हायती दिली. इतलेंच काय सरकारचं फेल्युअरवर काय चर्चा झाली? दोन मंत्र्यांमधला वाद अगदी अमित शहानं हस्तक्षेप करून मिटवायला लागला. एक आमदार तुमचा सीबीआय चौकशीची आणि राजीनाम्याची मागणी करतोय. परिस्थिती हाताबाहेर झाली, ऑक्सिजन अभावी डेथ होत आहेत, अजूनही चालू आहेत, आजही 13 लोक मेले. तशें आसा की एकंदर मुख्यमंत्र्यान त्या संदर्भांतलें कितें एक्झॅक्टली कोविड मॅनेजमेंट त्या संदर्भांतली म्हायती दिली. पण तुम्हाला वाटतं मिटींग बेजिकली आमची कशें आसा की आमी दर 15 दीस ह्या वेळार थोडें कशें बरेचदा आमी ती वर्च्युअल मिटींग घेता. पण कितें जाता वर्च्युअल आनी प्रत्यक्ष फिजिकल येवन करप हातूंत फरक उरता. आनी त्यामुळे ह्या वेळार आमी सगळ्यां कडेन ठरलें सोशल डिस्टन्स मेंटेन करून एक आमी 8-9-10 जाण हे सोशल डिस्टन्स मेंटेन करून बसले. कारण बऱ्याच दीस आमी फिजिकली खूप तेंपान घेतले आमी ऑलमोस्ट आता 1 महिना 1.5 महिना झाला. आता आमी वर्च्युअल घेता. पण एवढा गंभीर विषय राज्यात चालू असूनही कोर कमिटीत त्याच्यावर चर्चा झाली नाही एवढ्या विषयावर. कित्याक कशें आसा ती रिजर्व कशें आसा रुटीन थिंग्स जे आसात पळय ते सगळे रुटीन बाजूला राहिलं, पण आता लोक मरतात. जवळपास 2000 पर्यंत आकडा चालला आहे. घे पळय ते जे आसा पळय सरकार म्हणून सरकार त्या संदर्भातले दररोज मिटींग आसात. त्याच्या सरकाराचो वेगवेगळ्या पद्धतीचो प्रयत्न आसा. सरकार तें करता. कारण कितें आसा त्या विशयाचेर पार्टी कशी मिटींग घेतली, पार्टीचो वेगळो कार्यक्रम आसा. आनी तो सरकार म्हणून सगळें जें कितें आसा पळय त्या संदर्भातली डेफिनेटली जो सिरियस इश्यू आसा त्यामुळे सरकार त्या संदर्भात डे टू डे मिटींग घेता. आनी एकंदर ताचें ब्रिफींग हें एकंदर कितें एक्झॅक्टली आसा तें सरकाराक मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांमधला वाद मिटला का? तुम्ही हस्तक्षेप करून मिटिंग घेतली होती. आरोग्य तो विषय सोंपलो न्ही, तुमकां सांगलें न्ही हांवें. तो विषय काय उरना. आजच्या मीटिंगमध्ये तो विषय आला नाही तर ना काय तो विषय सोंपलो न्ही. आनी विषय कसलो येतलो? सोंपलो न्ही. दोघंही आता एकत्र आले दोघांचा. हय काय प्रॉब्लेम. बरें थँक्यू. कोविडची कंडिशन एकदम बेकार आहे. म्हणजे राज्यातली परिस्थिती हाताबाहेर झालं चालली. ऑक्सिजन अभावी लोकांचे मृत्यू होत आहेत. 2 मंत्री एकमेकांमध्ये भांडत आहेत. एक आमदार राजीनाम्याची मागणी करतोय, सीबीआय चौकशीची मागणी करतोय. काय या विषयावर चर्चा झाली का कोर कमिटीच्या मीटिंग? नाही, ही सगळी परिस्थिती आत्ता अटेन्शन हे कुणी एक पेशंट मरता काम नये याच्यासाठी आपण काय करू शकतो याच्यावरच आधी चर्चा. पण ही गंभीर आतापर्यंत इतक्या लोकांचे जीव गेलेत त्याच्यावर काही चर्चा झाली नाही का? हा झाले ते वाईट घटना झाली ना. झाली असं वाटत नाही का? त्यासाठी पुढं आणि होऊ नये यासाठी आधी काळजी घ्यायची. जे काय झालं आहे कोणाची चूक, कारण एकदम पेशंटमध्ये वाढ झाली, कार्ड्स किंवा बॅड्स कमी झाले, या सगळ्या गोष्टी सरकार गाफील राहिलं असं वाटत नाही का? सरकारने सुद्धा इझिली घेतलं. सरकारने गंभीर लॉकडाऊनची मागणी होत होती, लॉकडाऊन केलं नाही, पर्यटन सुरू केलं. पर्यटन सगळ्या गोष्टी आहेत. सरकारने जे काय आपल्याकडे करता येईल तेवढं केलं आहे. आणि त्यामुळे जेव्हा एकदा कोरोना उफाळला आणि त्यामुळे
पेशंट जास्त झाला मी सगळ्या गोष्टी सर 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 एकच मिनिट, सर, एकच मिनिट, सर, एकच मिनिट, एकच सर, मिनिट, एकच मिनिट. आज काय किती चर्चा झाली? डिस्कशन एकदम- झाले मीटिंग आहे आणि कशी अरे पार्टीची मीटिंग असेल नाही नाही नाही, पार्टीची मीटिंग असली तरी कोविडची परिस्थिती आहे. अरे रुटीन कशा मुख्यमंत्री म्हणून माझी जबाबदारी पार्टीक सतत अपडेट करप आसता कितें कितें जाला मॅनेजमेंटान कशा पद्दतीन तर हीच रुटीन मीटिंग बट सर किती नाही, डिस्कशन मेजर तुमच्या डिस्कशन किती दोघांमधल्या वादात अमित शहाने मध्यस्थी केली होती. बाबूश विषय मनसुरात तिथं संपलो. राजीनाम्याची मागणी करत होते. त्याच्यावर काही चर्चा झाली का? ऑक्सिजन डेटच्या याच्यावर आज काय अपडेट्स आहेत? सीएम सर न्यू ऑक्सिजन ऑक्सिजन डेटवर सर ते न्यू ऑक्सिजन टँक ऑक्सिजन डेटवर त्याच्यावर झालं बरं जावनी तो पयलीं चालू जावन आणि कोविड वॅक्सिनेशन उद्यापासून सुरू होते त्याच्यावर. त्याच्या खातीर सांगतो जावनी पयलीं जाग्यार पडोन कोविड वॅक्सिनेशन उद्यापासून सुरू होते त्याच्याबद्दल. कोविड वॅक्सिनेशन सुरू 18 ते 24 ऑलरेडी अनाऊन्स केलं म्हणजे आयज फूल जालें रजिस्ट्रेशन एका दिसाचें फाल्यां दिसाचें फूल जाला परवाचें फाल्यां जाता आज नवीन एक टँक बसवला आहे ऑक्सिजनचं. प्रयत्न चालू आमचो तेच सांगला हांवें पयलीं पासून सांगला की सगळे सिस्टम जे आसा ते जाता